नमस्कार फ्रेंड्स. तर आज आपण बनवणार आहे वेट लॉस सॅलेड सिरीजमध्ये खूप सारे फायबर्स, प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्स असलेले सॅलेड. चला तर मग सॅलेड बनवायला सुरुवात करूया. तर सॅलेड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक काकडी, एक टोमॅटो, एक मीडियम आकाराचा कांदा, 2 छोट्या आकाराचे गाजर, थोडीशी कोथिंबीर आणि जे बाकीचे साहित्य लागणार आहे ते आपण सॅलेड बनवत असताना बघू. तर इथं मी काकडीची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला काकडी कट करून घ्यायची आहे. तर काकडी कट करून झालेली आहे. त्यानंतर आपण गाजर कट करून घेऊ आणि गाजरची पण साल काढून घ्यायची आहे आणि गाजर आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटो कट करून घेऊ आणि टोमॅटो कट करत असताना त्यामधील ज्या बिया आहे त्या काढून घ्यायच्या. त्यानंतर आपण कांदा कट करून घेऊ. तर कांदा कट करून झालेला आहे. आता आपण कोथिंबीर कट करून घेऊ. तर अशा प्रकारे मी काकडी, कांदा, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लिंबू कट करून घेतलेला आहे. जेव्हा आपण सॅलेड बनवतो त्यासाठी व्हेजिटेबल्स ह्या नेहमी फ्रेश घ्यायच्या. चला तर मग आता आपण सॅलेड बनवून घेऊ. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेली आहे. त्यामध्ये टाकूया 1 कप शिजवून घेतलेले छोले किंवा तुम्ही या जागी चणे पण घेऊ शकता. हे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि त्यानंतर याच्या 3 शिट्या काढून घेतलेल्या आहे. यामध्ये टाकूया चिरून घेतलेली काकडी, कांदा, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, एक लिंबाचा रस, अगदी थोडंसं मीठ तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, चिरून घेतलेली बारीक हिरवी मिरची आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर का यामध्ये हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये काळी मिरी बारीक करून पण टाकू शकता. तर अशा प्रकारे आपलं अगदी हेल्दी असं चना सॅलेड तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त.